नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी शो या चॅनलवर. तर आज शुक्रवार आहे, हप्ता संपत आलेला आहे. तर काल झाले वगैरे पूजा वगैरे झालेलं आहे. गुरुवार दत्त जयंती, आपण पाया पण पडलो जातो आता ऑफिसला. आणि बड्डे सेलिब्रेशन पण झालेलं आहे. नसेल बघितला ब्लॉग तर जाऊन बघा, आपल्या चॅनलवर आहे, तर नक्की बघा आणि भरपूर प्रेम द्या, लाईक करा. आणि काय बोलायचं आज तर सकाळी आणि आज नाश्त्याला आपला प्रसाद तर आहेच. तर नंतर बघूयाच आपण ऋतूचं काम झाल्यावर. आणि आज बहुतेक शिव नाही येणार, कारण की शिवचे बाबा घरी आहेत, तो नाही येणार आज. तर बघू संध्याकाळी आला तर, पण शक्यतो नाही येणार. आणि बघू आज कसं काय प्रसाद गरम करू, प्रसाद खाऊया नाश्त्याला मस्त होईल. आणि बघू पुढे काय काय प्लॅन बनतोय, काय बघायलाच तुम्ही आणि एन्जॉय करा. मित्रांनो, इकडे चाललेले आपली प्रसाद गरम होत आहे मस्तपैकी. नाश्त्याला बघा, नाश्त्याला गरम प्रसाद खाऊया आज नाश्त्याला, कारण की काल तर टेस्ट पण नव्हती. टेस्ट केली, छान झाली. आणि आमच्या आईसाहेब पण आलेत. आई साहेबची एंट्री झालेली आहे तेव्हा त्या रूम मध्ये नाही, इकडनंच आली. मला वाटलं तिकडनं जाशील. प्रसाद गरम करतो आम्ही, चांगला गरम करो. अरे बापरे, आल्या आल्या फायर. आल्या बाहेर नाही, या ऐसा ना एकदम सूटा होना चाहिए, ऐसा गोला गोला मत रखो. ये तो मत, उसको चेचो मत, पकाएगा. चल गरम करू आणि मग आता नाश्ता करायला आपण मस्तपैकी. भाऊजी पण घरी आहेत ना, मग ती पण घरी. हा, तर फ्रूट कस्टर्ड पण खाऊया थोडस. चल नाश्ता करताना भेटतो आता. गरम झालेलं आहे आपली नाश्ता, काम चालू म्हणून थांबलेलं आहे. झालं की बसूया. ओके, नाश्ता करायला बसलेलं आहे. केक पण घ्यायचा, अजून काय संध्याकाळी खाऊया ना काहीतरी. बासुंदी पण आहे, बासुंदी पण आहे. आता आपण प्रसाद खाऊया आणि फ्रूट कस्टर्ड खाऊया. आता मी घेतो आधी. मला दोन्ही पण हे करून दे पार्टीमध्ये, मग खाऊया आपण. हा, फ्रूट कस्टर्ड. तर नाश्ता आपल्याला आलेला आहे मस्तपैकी, असा नाश्ता एक नंबर. एक नंबर नाश्ता आलेला आहे. प्रसाद आणि फ्रूट कस्टर्ड खायचं आपल्याला. तर आता आपण खाऊया आणि थांबा एक मिनिट. हा, आपण खाऊया आणि नाशिकला जाऊया. आज मस्ती करायला शिव आला नाही, तर आता आलेल्या मैत्रिणीचा ताई पण घरी आहे. जाऊया आणि संध्याकाळी भेटूया. संध्याकाळी तर मित्रांनो आलेलो आहे घरी, कशीच दमलोय जरा. तर आज ऋतू आणि मीच आहे देवाला. तर बघू ऋतूसाठी काय म्हणताय, माझ्यासाठी काय म्हणताय. आता जरा भूक लागली म्हणून आम्ही थोडासा खाऊ. जेवण चकली आणि केळीचे वेफर तिखट. तर काय आज बघूया, काय अजून काय जेवूया, नंतर बघू काय व्हिडिओ शूट करायचा असेल तर करूया, नंतर भेटूया. चला तर आता आपण दिवस संपता केक संपला. केक आहे फ्रीज मध्ये रे, आता आठवलं मला. तर आता आपण खाऊया मस्त अशी सीताफळची काय ग, काय रबडी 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 बासुंदी खाऊया मस्त वेगळी.
आणि मग एंड करूया. हा तुरा बघ कुठे गेला तुरा बघ आता दिसतोय. असं कर असं खूप मला तर बासुंदी इथे येतात थांबा दाखवतो. आणि बघा या आलेल्या अंधेरीवरून जनता स्वीट्स ऑनलाईन मागवलेलं आहे बासुंदी. मागवायचं होतं श्रीखंड पण त्यासोबत आले बासुंदी. फ्री आली का? सीताफळ करा आपण टेस्ट करू टेस्ट. थोडा ट्रेनर आहे इथंच. ट्रेनर इथंच आहे आणि शिष्य पण इथंच आहेत. ओपनिंग हो द्या बासुंदीची. फेमस दुकान आहे अंधेरी फेमस. अंधेरी ईस्ट एकदम प्रेमाने खोललं जात आहे जेणेकरून सांडू नये. हा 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 सीताफळ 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 बासुंदी. हे भाई मला माहितीच नाही. उचलायला मी खाली चिपकते का असं? टेप आहे मला चिपकते का? तुमच्या वाटीत येते मग तुम्ही उचला. हा द्यावा. भाऊजी म्हणत होते त्याच्यात अजून सीताफळचे बाईट्स टाकायचा विचार होता पण त्याचं ऑलरेडी एवढे बाईट्स आहेत. बोलले मग टाकायची गरज नाही. चांगलेच बोलतात बाईट्स. काही नाही श्रीखंड फक्त हे पण बघितलं. ते तू फोटो पाठवलेस ना त्याच्यामध्ये ते खाली दिसत होती बासुंदी. जगात हात काढ ना कॅमेऱ्यात हात देतो बस. आता आम्ही खाणार आणि फोटो पण काढणार. या पप्पांना दाखवू शकत नाही ना. पप्पा पायनॅपल एवढा मी व्हिडिओमध्ये बोलते सीताफळ सीताफळ तरी पण मस्त आहे ना. आवडली का तुला? तुझं रिएक्शन घेऊ दे मला. इकडं तुला आवडले? सीताफळ जास्त लागतंय ना. समजलं मला. तुम्ही कशी आहे? मस्त मम्मी बरी आहे. लय भारी. मस्त आहे खरंच चांगली आहे. फक्त असं वाटतं खरोखर अख्खं एकदम सीताफळ पडले. बाईट्स बघ इथे बाईट्स दाखवू कसं मी तुम्हाला. बाईट्स मला सांग मी दाखवतो. कॉपीराइट थांबा. तर मित्रांनो आजचा दिवस संपलेला आहे. छान प्रकारे गेलेला आहे कामात आणि कामातच. तर काय उद्या येईल शिव. उद्या जरा मजा मस्ती होईलच. उद्या आणि काय संडेचा प्लॅन वगैरे काय शूट वगैरे असेलच कळेलच ते उद्याच. तर आता हा आजचा दिवस इथंच एंड करूया आणि झोपूया. तर कसा वाटला हा व्लॉग आजचा कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या. शुभरात्री.